शेतात शेंगा तोडण्यासाठी गेलेली महिला 10 दिवसांपासून बेपत्ता होती। अखेर 10 डिसेंबर रोजी तिचा मृतदेह शेतातील उसामध्ये आढळून आला होता। या प्रकरणी पोलिसांनी आता महिलेच्या दिरालाच बेड्या ठोकलेल्या आहेत। 1 एकर शेतीच्या विक्रीमध्ये वहिनी आडकाठी घालत असल्यानं तिचा गळा आवळून खून केल्याचं आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह शेतातील उसामध्ये फेकल्याचा धक्कादायक प्रकार पोलीस तपासातून पुढे आलेला आहे। संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूया। त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा। हीच बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN मराठी न्यूज या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा। यवतमाळ तालुक्यातील मंगरुळ येथील साधना संजय जोगे ही महिला 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11च्या सुमारास गाव शिवारातील स्वमालकीच्या शेतात शेंगा तोडण्यासाठी गेली होती। मात्र रात्री उशिरा ती घरी परतली नाही। कुटुंबियांनी दुसऱ्या दिवशीही शोध घेतला, मात्र थांगपत्ता न लागल्यानं 1 डिसेंबर रोजी यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली। दरम्यान गाव शिवारातीलच राजू खराटे यांच्या शेतातील ऊसात कचरा तसंच घाण वास आल्यानं मजुरांनी ऊस तोडण्यास नकार दिला। कचरा पेटवल्याशिवाय ऊस तोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली। त्यामुळे सकाळी 11च्या सुमारास ऊस पेटवण्यात आला। त्यावेळी ऊसामध्ये कुजलेल्या स्थितीत मृतदेह आढळला। याची माहिती मिळाल्यानंतर बेपत्ता असलेल्या महिलेच्या कुटुंबातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली। पेटलेल्या ऊसामुळे मृत महिलेच्या अंगावरील कपडे जळाले होते, मात्र तोरड्या व जोडव्यांवरून सदर महिला साधना जोगे याच असल्याची ओळख पटली। मृतदेह पूर्णपणे कुजलेला असल्यामुळे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आलं। यावेळी पती संजय जोगे यांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्यानं साधनाचा मृत्यू नेमका कसा झाला हे शोधण्याचं आवाहन ग्रामीण पोलिसांसमोर उभं होतं। अखेर दिरानेच वहिनीला संपवल्याचं पुढे आलं। या प्रकरणी पोलिसांनी नाना उर्फ ज्ञानेश्वर लक्ष्मण जोगे वय 30 याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवून त्याला अटक केलेली आहे। 1 एकर शेती विक्रीमध्ये वहिनी अडथळा आणत असल्यानं गळा आवळवून ठार मारल्याचं व पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं प्रेत बाजूच्या खराटे यांच्या शेतातील ऊसात फेकल्याची कबुली आरोपी नाना जोगे यांनी दिलेली असल्याचं पोलीस निरीक्षकांनी सांगितलेलं आहे।